ठाकरे गट अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपली डुबती नौका वाचवण्यासाठी अनेक नवनवीन प्रयोग करताना दिसतोय. जसं की अगदी विरुद्ध विचारसरणी असलेल्या पक्षांसोबत केलेली युती. ठाकरे गट आणि संभाजी ब्रिगेड हे अगदी विरोधी विचारसरणी असलेले पक्ष एकत्र आलेत खरे, पण त्यांचे विचार मात्र अजूनही जुळताना दिसत नाहीये. याचंच उदाहरण एका कार्यक्रमाच्या निमित्ताने समोर आलंय. त्यामुळे काही दिवसांपूर्वीच युती झालेल्या या पक्षांमधील मतभेद आता चव्हाट्यावर आलेत. आधी हा व्हिडिओ पहा. या सावरकरांबद्दल तुम्ही जे उग्र काढले ते उग्र तुमच्या हक्काला सोबत नाही, माझ्या सगळ्या सोबत नाही. ती माणसं त्या त्या ठिकाणी मोठी सोडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावरकरांना काय बोलले, तो अधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असू शकतो, तो तुमचा काही माझा असू शकत नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावरकरांबद्दल काय बोलू शकता, तो त्यांना अधिकार असू शकतो, तो अधिकार तुम्हाला आणि मला असू शकत नाही. आणि म्हणून तुमची जी आमची भीती असली तरी काही गोष्टीमध्ये तुम्हाला भान ठेवावं लागेल. आम्हाला उद्धव साहेब ठाकरे करू शकता, माझी काही तक्रार नाही, त्यांचा असू शकतो. परंतु अशा प्रकारचं वक्तव्य स्वातंत्र्य सावरकरांबद्दल हे आमच्या लेखक धोरण भास्कर बाबू सारख्या जे कार्यकर्त्याच्या लेखक धोरण हे मला कदापि सर्वात नाही आणि मी कधी मान्य करण्याचा नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्ही होणार आणि मी होणार. या व्हिडिओमध्ये भास्कर जाधवांनी संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते गंगाधर बनबरे यांना चांगलंच झापले. त्याचं झालं असं संभाजी ब्रिगेडच्या वर्धापन दिनानिमित्त एक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते गंगाधर बनबरे यांनी भाषण केलं आणि त्यांनी भाषणात सावरकरांवर कठोर भाषेत टीकाही केली. इतकंच नाही तर टीका करताना त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरणही दिलं आणि याच कारणाने मंचावर बसलेले भास्कर जाधव चांगलेच संतापले. सावरकरांवर केलेली हीच टीका भास्कर जाधवांना खटकली आणि त्यांनी थेट मंचावरच आपली नाराजी बोलून दाखवली. तुमची आणि आमची युती झाली असली तरी बोलताना भान ठेवा असंही भास्कर जाधवांनी यावेळी ठणकावून सांगितलंय. त्यामुळे कुठेतरी ठाकरे गटाने आपलं राजकीय भवितव्य वाचवण्यासाठी युती केली खरी, पण ती किती यशस्वी ठरणार याबाबत शंका निर्माण व्हायला सुरुवात झाली. युतीच्या सुरुवातीच्याच काळात अशा पद्धतीचे वैचारिक मतभेद समोर यायला लागल्याने ही युती किती दिवस टिकेल असा देखील प्रश्न यामुळे निर्माण झाला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओजसाठी सरकारनं आम्हाला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.